नमस्कार. आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या मनोज खानदेश रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. हिवाळा सुरू झालेला आहे व थंडीसुद्धा पडत आहे व या ऋतूमध्ये तुम्ही बघत असाल की व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये वाढत असतं व त्यामुळे सर्दी खोकला हा आजार जो आहे तो कॉमन होऊन जातो. अशामध्ये आपण डॉक्टरांचे औषध तर घेतोच, परंतु तेवढ्याने आपल्याला गुण पडत नाही. म्हणूनच मी येथे घरगुती काही उपचार सांगणार आहे सर्दी खोकल्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्दी खोकल्यासाठी उपाय म्हणून मी येथे आलं घेतलेलं आहे. आलं हे सर्वांकडेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असते. त्यानंतर मध घेतलेलं आहे. मधसुद्धा आपल्या सर्वांकडे उपलब्ध असते. आता मी येथे आलंच्या इथे खिसून घेणार आहे. आलं मी आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. छोट्या किसणीच्या साहाय्याने मी येथे आलंच्या इथे खिसून घेणार आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, परंतु मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी आपल्याला थोडी जास्त क्वांटिटी लागते. आले मी येथे खिसून घेतलेले आहे. आता मी याचा रस जो आहे तो काढून घेणार आहे. याचा रस तुम्ही हाताच्या साहाय्याने दाबून सुद्धा काढू शकता. मी येथे एक चाळणी घेणार आहे. त्यामध्ये हा जो खिस आहे तो टाकून दाबून घेणार आहे व त्यातील रस जो आहे तो काढून घेणार आहे मी येथे. रस मी येथे काढून घेतलेला आहे. आता येथे आल्याचा जो चोथा आहे तो फेकून न देता आपण चहामध्ये याचा वापर करू शकतो. आता येथे तुम्ही बघू शकता साधारण 2 चमचे रस येथे निघालेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे जे येते मध टाकून घेणार आहे. मध मी येथे समप्रमाणामध्ये घेणार आहे. जर छोट्या मुलांसाठी तुम्ही तयार करत असाल तर मधाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून ते जो रस आहे तो पितील. टाकून येथे आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बघत असतो सर्दी खोकला झाला म्हणजेच डॉक्टरांकडे गेल्यानंतरही सर्दी खोकल्याची औषधं आपले संपतात, तरी सुद्धा सर्दी खोकला हा आपला बरा होत नाही. त्याच्याच जोडीला आपण घरगुती हेवा आल्याचा रस टाकून जर घेतला तर नक्कीच आपल्याला आराम पडतो. तुम्ही इथे बघू शकता 2 मिनिटांमध्ये आपला काढा जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा काढा तुम्ही उपाशी पोटी व रात्री झोपताना घ्यायचा आहे. मोठ्या माणसांनी 2 चमचे घेतला तरी चालेल व छोट्या मुलांना 1 चमचा द्यायचा आहे. आता मी तुम्हाला सर्दी खोकल्यासाठी घरगुतीच उपाय सांगणार आहे. त्यासाठी मी येथे सीतोपालादी चूर्ण घेतलेलं आहे. हे चूर्ण तुम्हाला इझिली कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल. आता मी यातील 2 चमचे चूर्ण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. चूर्ण मी येथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा मी 2 चमचे मध टाकून घेणार आहे. मधाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु ज्यांना शुगर आहे त्यांनी मध जे आहे ते कमी प्रमाणातच घेणे चांगले आहे, किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सुद्धा ते घेऊ शकता. अशाच पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता सीतोपालादी
चाटण चूर्ण आपल्या इथे तयार आहे। हे सुद्धा तुम्ही उपाशी पोटी सकाळी व रात्री झोपताना चाटायचं आहे। याच्यामुळे नक्कीच सर्दी खोकल्याला आराम मिळेल। 2 प्रकारचे आयुर्वेदिक होम रेमेडीज येथे तयार आहेत। नक्कीच या हिवाळ्यामध्ये सर्दी खोकल्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल। चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय बाय एव्हरीवन। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।